हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 14वा अध्याय गुणत्रय विभाग योग याचा अभ्यास चालू करणार आहोत. अध्याय सुरू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण अध्याय चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज 14वा अध्याय गुणत्रय विभाग योग आपण शिकणार आहोत. अध्याय चालू करण्या अगोदर या शब्दाचा अर्थ सांगते. आता गुण हा संस्कृत शब्द आहे आणि गुणाचा अर्थ आहे दोरी. हा त्रय म्हणजे 3. तर अशा 3 दोऱ्या आहेत ज्यांना आपण त्रिगुण म्हणतो, की जे आपल्याला बांधतात आणि दोरीनी बांधल्यामुळे आपण तुम्ही जर एखादा पपेट शो बघितला असेल तर बघा, खूप पपेट्स असतात आणि एक वर माणूस त्या दोऱ्या हलवत असतो आणि त्याप्रमाणे ते जे पपेट्स असतात ते नाचतात किंवा बोलतात किंवा जे काय करतात ते. तर त्याप्रमाणे या ज्या हे जे 3 गुण आहेत, या 3 दोऱ्या आहेत, त्या आपल्याला बद्ध करतात आणि त्याप्रमाणे आपण वागतो. तर आजचा जो अध्याय खूप छान आहे हा, आणि याच्यामध्ये आपल्याला समजतं की आपण कुठल्या गुणामध्ये आहोत आणि जर आपल्याला या गुणांच्या पलीकडे जायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतं. अध्याय चालू करण्या अगोदर नेहमीप्रमाणे ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया आणि अध्याय चालू करूया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली आहे, त्या श्रील प्रभुपादांना आपण दंडवत प्रणाम करून आजचा अभ्यास चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. त्याप्रमाणे आमचे को होस्ट, ऍडमिन, टेक्निकल टीम यांचं पण सहकार्य खूप आहे. त्यांच्याशिवाय मी हा उपक्रम घेऊ शकले नसते. तर काल आपण बघितलं, अर्जुनानी 6 प्रश्न विचारले. प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय आणि ज्ञेय म्हणजे काय.
सविस्तरपणे कृष्णाने सर्व प्रश्नांची उत्तरं दिली. आणि मग शेवटी कृष्णाने सांगितलं की ज्यांना क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ मधला फरक समजतो, त्यांना ज्ञानाची दृष्टी असते, आणि ज्यांना ज्ञानचक्षु असतात त्यांना माझी प्राप्ती होऊ शकते. तर आपण या 13व्या अध्यायामध्ये डिटेलमध्ये बघितलं क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, आणि क्षेत्र जणू काही आत्म्यासाठी एक तुरुंग आहे. तर 24 तत्वांचा हा तुरुंग आहे. तर या क्षेत्रातून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला काही गुण आत्मसात करावे लागतात. हे काल मी तुम्हाला सांगितलं होतं. आता पुढे हा 14वा अध्याय आहे की 3 गुण हे कोणकोणते आहेत जे आत्म्याला बद्ध करतात. मग या 3 गुणांची वैशिष्ट्ये काय, ते त्या 3 गुणांमुळे माणूस कोणकोणती कृती करतो आणि या 3 गुणांमध्ये मृत्यू आल्यावर त्याचे काय परिणाम होतात, तो कुठे जातो पुढे. आणि मग जर आपल्याला कृष्ण प्राप्ती कृष्ण प्राप्ती हवी असेल तर मात्र आपल्याला या 3 गुणांच्या पलीकडे जावं लागतं, गुणातीत व्हावं लागतं. स्वाती माताजी वाचाल. हो हो, हरे कृष्ण माताजी. 14.1 धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषी मुनींनी परम सिद्धी प्राप्त केलेली आहे. हे जाणून मी तुम्हाला हे परम ज्ञान, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तर आता इकडे श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले की हे जे मी तुला ज्ञान सांगणार आहे हे परम ज्ञान आहे, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. तर आता 9व्या अध्यायात कृष्णाने सांगितलं की मी तुला राजविद्या, परम गुह्य ज्ञान हे देणार आहे. मग आता हे परत इकडे या ज्ञानाला परम ज्ञान का म्हटलेलं आहे, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ का म्हटलंय, कारण हे ज्ञान मिळाल्यावर आपल्याला परम सिद्धी प्राप्त होते. बघा, एखादा जर मुलगा असेल तो 10वी साठी अभ्यास करतोय, हुशार आहे, त्याला असं जरा तुम्ही 90% 92% मिळाले, तर आपण म्हणतो अरे वा हुशार आहे, म्हणजे छान मार्क मिळाले, ऍडमिशन पण त्याला हव्या त्या कॉलेजमध्ये मिळाली. पण आणि एक मुलगा आहे की ज्याला 100% मिळाले, आता मिळतात 100पेक्षा जास्तही मिळतात, पण 100% किंवा 99% जर मिळाले, आपण काय म्हणू, अरे तू जसा अभ्यास केलास, जसा पेपर लिहिलास, जे जे काय तू केलं ते एकदम परफेक्ट होतं. मग इकडे कृष्ण आपल्याला काय म्हणतोय, परफेक्शन, परम सिद्धी. हे जे ज्ञान तुम्हाला मी सांगणार आहे त्यांनी तुम्हाला परम सिद्धी प्राप्त होईल. तर जे आता आपल्याला बघा की तुम्ही भगवद्गीता शिकताय किंवा एखादा विद्यार्थी अभ्यास करतोय, मग त्याचं ध्येय किंवा त्याचा गोल काय आहे हे त्याला माहित असायला पाहिजे. जर त्याला गोलच माहित नसेल, आता एक 10वीतला मुलगा आहे, जर त्याला चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन हवी असेल, मग पुढे त्याला सायन्स घ्यायचं असेल किंवा आणि दुसरी ब्रांच घ्यायची असेल, तर तो बघतो कुठलं कॉलेज चांगलं आहे आणि त्याप्रमाणे तो ठरवतो की मला या कॉलेजमध्ये ऍडमिशन पाहिजे असेल तर मला इतके टक्के पाहिजे, किंवा 12वीतला असेल त्याला इंजिनिअरिंगला पाहिजे, मेडिसिनला पाहिजे, तर तोही विचार करतो की माझा गोल काय असला पाहिजे की मला या सब्जेक्ट्स मध्ये मिळून इतकं माझं पर्सेंटेज झालं पाहिजे. तर तुम्ही भगवद्गीता शिकताय, आता मला तुम्हाला विचारायचंय की तुमचा गोल काय आहे, तुम्ही सांगाल का मला? कारण जर तुमचा गोल फिक्स्ड नसेल, तुम्हाला माहीतच नसेल, तर तुम्ही हा कोर्स झाल्यानंतर पुस्तक उघडणारच नाही. तुम्हाला तुमचं ध्येय, तुमचा उद्देश काय आहे हे माहित पाहिजे. ज्याला आपला गोल माहिती आहे की मी भगवद्गीता शिकते आणि का मला शिकायची आहे, तो चांगला विद्यार्थी होऊ शकतो, तो ज्ञान
छान तऱ्हेने ग्रहण करू शकतो. आणि असं नाही की तुमचे गोल्स, म्हणजे मी असं म्हणत नाही की एकदम खूप मोठे पाहिजे, छोटे छोटे गोल्स सुद्धा आपले असू शकतात. की बाबा कोण म्हणू शकेल की मला मनाची एकाग्रता पाहिजे, कोण म्हणू शकेल की मला खूप राग येतो, ते माझं मन शांत होण्यासाठी मी भगवद्गीता शिकते. तर मला तुमच्याकडून ऐकायचं की तुमचे गोल्स काय काय आहेत. कोण सांगेल का? आणि हात वर करून सांगा. इकडे ही बॅच आहे ना तुमची, बोलतच नाहीये काही. सांगा बरं तुमचे काय गोल्स काय काय आहेत. कोणी नाही? तुम्हाला अनम्यूट करायला येतंय ना? समजून घेणं, कृष्णाला ज्ञान जास्तीत जास्त मिळवून घेणं. हो, बरोबर, छान सांगितलं. आता आणि कोणाला सांगायचं आहे का? बोला. कोणाला नाही? तुम्ही ऐकताय ना क्लास? नाही तर मला कधीतरी वाटतं की असाच लावून ठेवलाय आणि मी आपली क्लासमध्ये एकटीच बोलते. असं नाहीये ना? कोणी नाही अजून? सांगायचं नाहीये कोणाला तुमचे काय गोल्स आहेत ते? कारण हा बोला. प्रभूजी बोला. कोणाला नाही? तर एक लक्षात ठेवा, गोल असणं हे खूप महत्वाचं आहे. जेव्हा तुम्ही गोल तुमच्या समोर ठेवता, तेव्हा तुमची प्रगती सुद्धा फटाफट होते. त्या उद्देशानं आपण काही काही गोष्टी सोडू शकतो. ज्या भक्तीला प्रतिकूल आहे त्या आपण सोडू शकतो आणि मग आपली आपली भक्ती हळूहळू दृढ होत जाते. पण जर गोल माहित नसेल तर मात्र तुम्ही कुठेही प्रोग्रेस करू शकत नाही. आता इकडे स्लाइड दाखवलीये. तर हे 9 ऋषी आहेत. यांना ही गोष्ट जी आहे ही श्रीमद भागवतम मध्ये 9वा स्कंद आहे त्यात आलेली आहे. हे जे 9 ऋषी दिसतात त्यांना परम सिद्धी प्राप्त झालेली आहे आणि ते परम सिद्धी प्राप्त झाल्यामुळे ते ब्रह्मांडात कुठेही फिरू शकतात आणि जिकडे जिकडे कृष्णासाठी यज्ञ चालू असतं, जप चालू असतं, जिकडे जिकडे लोक कृष्णावर ध्यान करत असतात किंवा कुठलीही धार्मिक विधी करत असतात कृष्णासाठी, तिकडे तिकडे हे नव ऋषी जातात. तर असंच हा जो इकडे राजा दिसतोय त्याचं नाव आहे निमी राजा. हा एकदा यज्ञ करत असताना हे नव योगेंद्र जे ऋषभ देवाची ही मुलं होती ते तिकडे आले. तिकडे आल्यानंतर निमी राजाने त्यांचं खूप छान स्वागत केलं, त्यांना आसन दिलं बसायला, त्यांची पादपूजा केली आणि मग निमी राजानी त्यांना प्रश्न विचारला की भागवत धर्म कसा पाळायचा आणि मी भक्ती कशी करू, मला अशी भक्ती करायची आहे ज्याने कृष्ण प्रसन्न होईल आणि स्वतः तो माझ्याकडे येईल. तर बघा ते जे पूर्वीचे जे राजे होते त्यांचे प्रश्न सुद्धा कसे होते. तर अशा तऱ्हेने ज्याला परम सिद्धी प्राप्त होते त्यांनी ज्यांना परम सिद्धी प्राप्त होते ते असे कुठेही ब्रह्मांडात फिरू शकतात. तर हे 9 ऋषी आहेत ज्यांना परम सिद्धी प्राप्त झाली. आता ही परम सिद्धी प्राप्त कशी करायची, आपण परमसिद्धी प्राप्त का करू शकत नाही त्याच्याबद्दल आपण जास्त ऐकूया. पण त्या अगोदर हे 14.2 श्लोक स्वाती माताजी वाचता. श्लोक दिसत नाहीत माताजी, फक्त हे श्लोक नाही, दिसते. सॉरी, अनुवाद. वाचते. हरे कृष्णा. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो.
याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. हरे कृष्ण माताजी. बघा आता हे ज्ञान जेव्हा आपल्याला मिळतं, इकडे पहिल्या श्लोकामध्ये इकडे सांगितलंय हे ज्ञान सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. मग हे श्रेष्ठ का आहे? कारण हे ज्ञान मिळाल्यानंतर आपण भक्तीमध्ये स्थिर होऊ शकतो. जरा सुद्धा आपण इकडे तिकडे हलणार नाही. आणि हे ज्ञान मिळाल्यावर काय होतं? आपल्याला कृष्णाच्या दिव्य स्वभावाची प्राप्ती होऊ शकते. कृष्णाचा स्वभाव कसा असतो? दिव्य. दिव्य स्वभाव म्हणजे कोणता? सत चित आनंद हे त्याचं स्वरूप आहे. हे जे दिव्य स्वरूप आहे त्याची सुद्धा आपल्याला प्राप्ती होते. म्हणजे क्वालिटी वाईज आपण कृष्णासारखेच होतो, पण क्वांटिटी वाईज आपण कसे असतो? आपण अणू असतो. कृष्ण कसा असतो? विभू असतो. तो खूप मोठा असतो, आपण खूप खूप छोटे असतो. तर आता इकडे त्यांनी दाखवलेलं आहे या स्लाइड मध्ये वैकुंठ दाखवलेलं आहे. आणि बघा इकडे भागवतामध्ये वैकुंठाचं खूप सुंदर वर्णन दिलेलं आहे. आणि आपल्याला श्रील प्रभुपाद सांगतात की समजा जर आपल्याला माहित असेल की एखादी सुंदर जागा आहे जिकडे आपल्याला जन्म मृत्यू जरा व्याधी याच्यातून जावं लागणार नाही. तिकडे आपल्याला आपलं पोट भरण्यासाठी सकाळपासून रात्रीपर्यंत नोकरी करावी लागणार नाही. कुठलाही स्ट्रगल नाहीये. असं जर मी तुम्हाला सांगितलं की हो असा एक ग्रह आहे आणि तिकडे आपण जाऊ शकतो, पण लोक मी सांगून सुद्धा लोक मोहित होत नाही, आकर्षित होत नाही. तर असं का होतं? कारण श्रील प्रभुपाद म्हणतात की त्यांच्या हृदयामध्ये अनर्थ असतात. अनर्थ असल्यामुळे ते म्हणतात मी इकडे या भूतलावर आहे ना सगळं ठीक आहे. जरी मी त्यांना सांगितलं वैकुंठ असं आहे की जिकडे एक सुद्धा हॉस्पिटल नाहीये, तिकडे कुठली रोगराई नाहीच आहे आणि तिकडे सर्वजण आनंदी असतात. आता इकडे स्लाइड मध्ये बघा जितक्या काही बायका दाखवलेल्या आहेत आणि हे पूर्ण याचं वर्णन श्रीमद भागवतम मध्ये आहे. आपल्याला समजतं की या ज्या बायका आहेत यांचा बांधा सुंदर असतो, रंग सुंदर असतो आणि त्या खूप दिसायला सुंदर असतात. त्याचप्रमाणे पुरुष सुद्धा दिसायला खूप सुंदर असतात. पण पुरुष आणि स्त्री या दोघांचं आकर्षण कुठे असतं? फक्त कृष्णाकडे. ते फक्त कृष्णाच्या सेवेमध्ये दिवस रात्र व्यस्त असतात. आणि इकडे आपल्याला काय दिसतं? इकडे एकदम उलट पिक्चर दिसतं. इकडे बघा एखादी बाई असेल ती खूप जाडी असेल, एखादी खूप सावळी काळी असेल, एखादी असेल खूपच उंच आणि एकदम बारीक असेल. तर इकडे तसं नाही. इकडे सर्वांचा बांधा सर्वजण सुंदर दिसतात, सर्वांचा बांधा सुद्धा परफेक्ट असतो. मग इतकी सुंदरता, इतकं परफेक्शन त्यांच्यामध्ये का येतं? कारण ते त्या परिपूर्णाची सेवा करत असतात. कृष्ण जो परिपूर्ण आहे, नारायण जो परिपूर्ण आहे, जो परफेक्ट आहे, त्या परफेक्टच्या सेवेमध्ये ते दिवसभर असतात. त्याच्यामुळे ते स्वतः सुद्धा परफेक्ट होतात. तर इकडे ही स्लाइड दाखवली आहे. आता आपण पुढे जाऊन बघूया. स्वाती माताजी श्लोक आणि अनुवाद. हो. हरे कृष्ण माताजी. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्ति याः तासां ब्रह्म महद्योनिर्हं बीजप्रदः पिता. हे कौन्तेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण माताजी. आता इकडे बघा आपल्याला समजतं की भौतिकाचं आकर्षण आपल्याला का असतं इतकं? कारण
भौतिक प्रकृतीमध्ये आपला जन्म होतो. जणू काही भौतिक प्रकृती आपली आई असते बघा. लहान जन्मलेलं बाळ असतं. आईनी घेतल्याबरोबर त्या बाळ कसं अगदी रडायचं थांबतं. अगदी त्याचप्रमाणे भौतिक प्रकृती आपली आई असते आणि कृष्ण आपला पिता असतो. पण इकडे कसं असतं, भौतिक प्रकृती जरी आपली आई असेल तरी श्रील प्रभुपादांनी दिलंय की आपल्याला ज्ञान मिळायला पाहिजे. आता एक विंचू आहे. समजा जर त्या मादीनी तांदळामध्ये अंडी घातली आणि मग त्या अंड्यातून विंचू बाहेर आला. आता तांदळाचा ढीग आहे आणि त्या तांदळाच्या धान्यामध्ये ही अंडी अनेक दिवस होते आणि मग त्याच्यातून विंचू बाहेर आला. आता या विंचूला जर वाटलं की हे जे तांदूळ आहेत, हे जे धान्य आहे, हीच माझी आई आहे, मग काय होईल? पंचायत होईल ना. पण जर त्याला खरं समजलं की माझी आई कोण आहे, मला जन्म कोणी दिला, मग ती आई त्याचं रक्षण करू शकेल. तर श्रील प्रभुपाद सांगतात अगदी त्याचप्रमाणे आपण भौतिकाला घट्ट पकडून धरतो, पण खरा आपलं उगमस्थान, आपल्याला जन्म कोणी दिलाय, तो कृष्ण आहे. ही जी प्रकृती आहे ही फक्त कृष्णाचे आदेश जे आहे, कृष्णाची ऑर्डर जी आहे त्याचं पालन करत आहे. पण आपला खरा माता आणि खरा पिता हा फक्त कृष्ण आहे. आता आपण बघूया ही जी प्रकृती आहे ती आपल्याला कशी बांधून ठेवते. हरे कृष्ण. स्वाती माताजी. हरे कृष्ण. सत्वं रजस्तम इति गुणाः प्रकृती संभवाः निबधन्ते महाबाहो देहे देहिनमव्ययम्. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाबाहू अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणामुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण माताजी. तर आता 3 गुण आहेत. कोणकोणते गुण आहेत? सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. आणि ही त्रिगुणात्मक प्रकृती जी आहे या गुणांद्वारे आपल्यावर काम करत असते. अगदी ज्याप्रमाणे गुरुत्वाकर्षण जे असतं त्याच्यामुळे झाडावरचं फळ खाली पडतं, पण आपल्याला तो जो फोर्स आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, तो दिसत नाही. अगदी त्याचप्रमाणे ही प्रकृती आपल्यावर काम करत असते, पण आपण आपल्याला त्याचे परिणाम, त्याच्यामुळे माणूस कोणकोणत्या कृती करतं फक्त तेच दिसतं. आता ही सत्वगुणाची अधिष्ठाता आहे, ही रजोगुणाची आणि ही तमोगुणाची. आणि ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं पपेट शो मध्ये अशी दोरी एखाद्या पपेटला बांधलेली असते आणि दोऱ्या दुसऱ्यांच्या हातात असतात आणि त्याप्रमाणे ते या जीवाना किंवा त्या पपेटना नाचवतात. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा हे 3 गुण त्यांना हवं तसं नाचवत असतात. आता सत्वगुण म्हणजे काय, रजोगुण म्हणजे काय, तमोगुण म्हणजे काय, हे पुढच्या श्लोकात आपण ऐकणार. पण त्याच्या अगोदर आता हे जे 3 गुण आहेत, श्रील प्रभुपाद खूप छान उदाहरण देतात की तुम्ही समजा जर एका डोंगरावर गेलात आणि पाऊस पडत असेल आणि तिकडे जर तुम्ही तुमच्या ओंजळीत पाणी घेतलं तर ते पाणी कसं असतं, एकदम स्वच्छ असतं. पण आता ते डोंगरावर पडलंय आणि खाली वाहत येते. डोंगराच्या पायथ्याशी हेच पाणी तुमच्या ओंजळीत घेतलं तर कसं असेल? गढूळ असेल, त्यात माती दगड असतील. तर त्याचप्रमाणे आपला जीव कसा असतो, जीवात्मा कसा असतो, शुद्ध असतो. पण ज्या क्षणी त्याचा भौतिकाबरोबर संपर्क येतो त्या क्षणी काय होतं, तो या 3 गुणांनी माखला जातो. ज्याप्रमाणे डोंगरावरून वाहत आलेलं पाणी, त्याच्यामध्ये माती दगड सर्व काही असतं आणि त्याचा रंगही बदलतो. अगदी त्याचप्रमाणे जो आपला आत्मा शुद्ध असतो तो मात्र
या 3 गुणांनी माखल्यावर तो अशुद्ध होतो. तर आता आपण हे 3 गुण कुठले आहेत आणि त्यांच्याबद्दल जास्त ऐकूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयं सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन चानघ. हे अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहेत ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्ण माताजी. आता सत्वगुण कसा आहे? हा चांगुलपणाचा गुण आहे आणि हा जो गुण आहे यात माणसाला ज्ञान असतं की काय चूक आहे, काय बरोबर आहे, आपण कसं वागलं पाहिजे हे त्याला ज्ञान असतं. ज्ञान असल्यामुळे तो कधीच पाप कर्म करत नाही आणि पाप कर्म न केल्यामुळे त्याचं आयुष्य कसं असतं, सुखाचं असतं, आनंदी असतं. आणि हे ज्ञान असल्यामुळे सुख आणि आनंद त्याला बद्ध करतं. मग हा माणूस कृष्णाकडे जात नाही. तो काय म्हणतो, माझं आहे ते जीवन काय वाईट आहे, मी आनंदात आहे, मी काही पाप कर्म करत नाहीये. आणि त्याला ज्ञान असल्यामुळे खरोखरच आनंद असतो. तर अशा तऱ्हेने हा माणूस कृष्णाचा विचार करत नाही. तो आनंदानी, ज्ञानानी आणि सुखानी हा बद्ध असतो. आता मी तुम्हाला ही स्लाइड दाखवते. इंग्लिश मध्ये साऊंड शेअर करते म्हणजे तुम्हाला ऐकू येईल. Let's go for a stroll in the countryside. Look. I brought us a healthy picnic lunch. The air is clean here, so peaceful. Here we can get away from the agitating elements of the city. म्हणजे बघा इकडे दाखवले सत्वगुणाचा माणूस कसा असतो. त्याला तो सात्विक अन्न खातो, त्याला ज्ञान असतं आणि त्याच्यामुळे तो सुखी असतो. जर तुम्ही आपल्या भौतिकामध्ये जर उदाहरण बघितलं तर बघा, जे खूप चांगले शिकलेले असतात, ज्यांना चांगले क्वालिफिकेशन असतात, त्यांचं जर तुम्ही लाईफ बघितलं तर कसं असतं, सर्व संपन्न असतं, चांगलं घर असतं राहायला, गाडी असते आणि आनंदी असतात. तर या भौतिक जगामध्ये सुद्धा ज्ञान असल्यानंतर तुमचं जीवन कसं असतं, कम्फर्टेबल असतं. त्याचप्रमाणे तुम्हाला शास्त्राचं ज्ञान जेव्हा असतं आणि त्याप्रमाणे तुमचं आचरण असतं, तेव्हा तुमचं सुद्धा आयुष्य जे असतं ते सुखी असतं, आनंद असतो. तुम्ही कुठलेही पाप कर्म करत नाही. तर हाच आनंद, सुख आणि हे ज्ञान तुम्हाला बद्ध करतं. आता आपण रजोगुणाबद्दल ऐकूया. हरे कृष्ण. रजो रागात्मकं वित्ति तृष्णा संगम समुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्म संगेन देहिनम्. हे कौन्तेया, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षामुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण. आता आपण म्हणजे बहुत करून खूप आपण मेजॉरिटी आपण या गुणात असतो, रजोगुणात. आपल्याला असंख्य इच्छा असतात, असंख्य इच्छा त्या संपतच नाही. त्याच्यामुळे आपण सकाम कर्माशी बद्ध होतो. जेव्हा कुठलंही कर्म आपण करतो, आपण फळाकडे बघत असतो. आपण ते फळ मिळवण्यासाठी खूप खूप प्लॅनिंग करत असतो. ते फळ मिळाल्यानंतर दुसरे आणि 10 इच्छा उत्पन्न होतात. तर अशा तऱ्हेने रजोगुणी माणूस असतो तो दिवसभर बिझी असतो, वर्कहॉलिक असतो, कारण तो फळाशी बांधलेला असतो. पण जो सत्वगुणी असतो
तो तसा नसतो. तो स्वतःच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी, ज्ञान मिळवण्यासाठी त्याला वाचन करावं लागतं. यासाठी मात्र तो वेळ ठेवतो. तो वर्कहॉलिक नसतो. पण रजोगुणी माणूस जो असतो तो वर्कहॉलिक असतो. दिवस तो काम करतो. कारण का तो फक्त फळाकडे बघत असतो. What are you doing, man? Out here working on your tan? Honey's the honey Sunday! I bet you forgot about Susie, didn't you? You're supposed to take her to Vegas this weekend. You know, lose your money, Vegas. You'll be rich. You'll reach the top. Just one hitch. You just got stuck. Just get it. आता तमोगुणाबद्दल ऐकूया. हरे कृष्ण. तमसत्त्वज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिस्तन्निबंधाति भारत. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण माताजी. म्हणजे आता एखादा तमोगुणी माणूस असेल, तुम्हाला हे जे परिणाम आहेत हे तुम्हाला दिसतात लगेच आणि मग तुम्ही ओळखू शकता की माणसं कशी असतात, आळशी असतात. त्यांना खूप काम करायला आवडत नाही. वेळ मिळाला की झोपायचं किंवा अगदी ते आपली झोप जी आहे 9-10 तास ते झोपू शकतात. तर आपल्याला तमोगुण म्हटल्यानंतर पहिल्यांदा जे काय आठवतं ते म्हणजे ड्रग्ज, जे सिगरेट ओढतात, दारू घेतात, ते या तमोगुणात आहेत. पण आत्ताच जर बघितलं तर सर्वात मोठं ऍडिक्शन काय आहे म्हणजे सोशल मीडिया. सारखं फेसबुक, व्हॉट्सॲप, ट्विटर, हे जे सगळं इंस्टाग्राम, हे जे सगळे ही सोशल मीडिया आहे ना, हे नंबर 1 ऍडिक्शन आहे. किंवा एंटरटेनमेंट इंडस्ट्री, सिरियल्स बघायचे, हे बघायचे. म्हणजे हा जो तमोगुण आहे ना, हा आपण पूर्ण तऱ्हेने अज्ञानात असतो. आपल्या जीवनाचा ध्येय काय आहे हेच आपल्याला माहित नसतं. आणि हा मनुष्य जन्म इतका दुर्लभ आहे. हा जो दुर्लभ जन्म आहे त्याचा वापर कशासाठी केला पाहिजे याबद्दल पण टोटली आपण अज्ञानात असतो. आणि कोणी जरी आपल्याला समजावून सांगायचा प्रयत्न केला तर सहज आपल्याला ते समजू शकत नाही. तर अशा तऱ्हेने हा जो हे जे तमोगुणी असतात त्यांना जर कोणी सांगितलं की तुम्ही दारू प्यायचं सोडा तर ते म्हणतील की तुम्हाला काय जाते, मी एन्जॉय करतोय ना आणि मी आनंदात आहे, अशी तुम्हाला उलटी उत्तरं मिळतील. That's that, man. I think you just need to chill with me. I got 6 packs in the fridge, play some video games, watch some TV, shut the curtains and just shut out the world. Sounds good, huh? हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वं सुखे संजयति रज कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमा प्रमादे संजयत्युत. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्ण माताजी. म्हणजे बघा, आता इकडे परिणाम सांगितले. जो सत्वगुणी माणूस असतो तो ज्ञानी असतो, म्हणून तो सुखी असतो, आनंदी असतो आणि सुखाने आनंदाने तो बद्ध होतो.
ते मी तुम्हाला सांगितलं की तो असा विचार करतो, अरे मी सुखी आहे, मी आनंदी आहे, मला जप कशाला करायला पाहिजे, मी या भूतलावर आहे, मी आनंदी आहे, मला काय कृष्णाकडे जायचं नाहीये. तर सुखाने आनंदाने तो बद्ध होतो. रजोगुण हा सकाम कर्माशी बांधतो, हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कारण आपण सर्वजण रजोगुणी आहोत. आणि तमोगुण म्हणजे काय, मूर्खपणा असतो, अज्ञान असतं, अज्ञानाने, मूर्खपणाने, अहंकाराने हा माणूस बद्ध असतो. तर आपल्या पृथ्वीवर डॉमिनंट जो गुण आहे किंवा पृथ्वी ही रजोगुणी मानली गेली आहे. त्याच्यामुळे पृथ्वीवरची लोक जी आहेत ती सर्व रजोगुणी आहेत. आणि इकडे बघा या स्लाइड मध्ये दाखवलंय काय चाललेलं आहे, कोण कोणाचं खून करतंय, कोण परस्त्री गमन करतायत, कोणाला खूप संपत्ती हवी आहे. तर अशा तऱ्हेने फळाशी ही लोक सगळी बांधली गेलेली आहे. आणि इकडे त्यांनी पृथ्वीच्या वरचे लोक किंवा ग्रह दाखवले आहेत. या उच्च ग्रहांवर सत्वगुण असतो, त्याच्यामुळे स्वर्गात कसं असतं, सगळेजण सुखी असतात, शांत असतात, आनंदी असतात. आणि इकडे तमोगुणाचं त्यांनी जे चित्र दाखवलंय ते म्हणजे प्राण्यांचं दाखवलंय. ही जी पशु योनी आहे यांच्यामध्ये अंधकार असतो, अज्ञान असतं, त्यांना जरा सुद्धा ज्ञान घेताही येत नाही. म्हणून त्यांनी त्याचं एक चित्र दाखवलंय की जिकडे पशु योनी आहे तिकडे तमोगुण आहे. हरे कृष्ण. स्वाती माताजी. हरे कृष्ण. हे भारता, कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण, सत्व आणि तम यांचा पाडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण, सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप छान वाचताय तुम्ही. तर आता बघा हे जे 3 गुण आहेत, हे 3 गुण या भौतिक जगामध्ये जे जे काही आहेत त्यांना त्यांनी पकडलेलं आहे. असं नाही फक्त माणसांनाच पकडलंय असं नाही. पशु, प्राणी, वृक्ष, वेली, तुमचे दिवस रात्र म्हणजे प्रहर जे असतात त्यांना सुद्धा या गुणांनी पकडलेलं आहे किंवा बद्ध केलेलं आहे. आता आपण आपल्यामध्ये हे 3 गुण असतात. प्रत्येक गुणाला त्याचा अधिकार आपल्यावर करायचा असतो. त्या 3 गुणांमध्ये स्पर्धा चालू असते आणि ते आपल्याला त्यांच्या जवळ ओढत असतात. आता ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं, वृक्ष, वेली, पशु आणि दिवसाचे प्रहर सुद्धा या 3 गुणांनी बद्ध असतात. मग सकाळी ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते, पहाटे 4 ते 6 असते, वेळेस सत्वगुणाचा प्रभाव जास्त असतो. म्हणून श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात की तुम्ही जर जप सकाळच्या वेळेला केला तर मन जास्त एकाग्र होतं, किंवा तुम्हाला वाचन सुद्धा करायचं असेल सकाळच्या वेळेला करा. त्यांनी तुम्हाला मन शांत असल्यावर तुम्ही ज्ञान छान तऱ्हेने ग्रहण करू शकाल. तर रजोगुण सकाळी आपण असं धरूया 9 ते 6 या कालावधीत काय होतं, आपण इच्छा जरी नसेल तरी आपलं मन खूप ऍक्टिव्ह होतं, विचार इतके पटापट येतात, आज मला या मीटिंगला जायचंय, मला इकडे जायचंय, मला कामं करायचे. आपण जपाबद्दल विचार सुद्धा करू शकत नाही, इतकी ऍक्टिव्हिटी आपल्या मनामध्ये चालू असते. आणि मग त्याच्यानंतर संध्याकाळी 8 नंतर तमोगुणाचा प्रभाव आपल्यावर असतो. मग आपल्याला इच्छा जरी नसेल, आपला जॉब सुद्धा खूप राहिलेला आहे, पण तरी बघा 10-11ला इच्छा नसताना आपल्याला झोप येतेच. हा तमोगुणाचा अधिकार आहे की ते निद्रा
आपल्याला इच्छा नाहीये, आपलं काम उरलेलं आहे, मला जप करायचंय, आज माझं वाचन झालं नाही, वाचता वाचता जप करता करता डोळे बंद होतात. तर अशा तऱ्हेने हे जे 3 गुण आहेत हे आपल्यावर सतत कार्यरत असतात आणि आपल्या ते ज्याप्रमाणे ते आपल्यावर वर्चस्व मांडतात त्याप्रमाणे आपण वागत असतो. बघा, हा जीवात्मा आहे आणि हे तिन्ही जे गुण आहेत ते त्यांच्या जवळ आपल्याला ओढतात. आता हे जे 3 गुण आहेत हे आता आपण काय खातो, कोणाशी संग करतो, काय ऐकतो याच्यावर सुद्धा तो मनाचा आहार होतो आणि मग तो जो गुण आहे तो मनावर चढतो आणि आपण त्याप्रमाणे वागायला लागतो. आता बघा, हे जे आपण नॉनव्हेज वगैरे काही जण खातात, नॉनव्हेज खाल्ल्यावर काय होतं, म्हणजे नॉनव्हेज खाणं म्हणजे हे तामसिक खाणं आहे. लगेच आपल्यामध्ये तमोगुण दिसतो आणि मग आपण आपल्यामध्ये आळस होतो. आपण म्हणतो चला आज मी जप करत नाही, आजच्या ऐवजी मी उद्या करीन, आजचाही करीन, उद्याचा करीन आणि उद्या टुमॉरो नेव्हर कम्स. उद्या दुसरा दिवस जेव्हा आपण सोडतो की मला आजचा जप उद्याला करीन, तेव्हा तो होत नाही आणि अशा तऱ्हेने आजचं काम करायचं आपण पुढे ढकलतो. तो आळस आपल्यामध्ये आपोआप येतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा 14.11 जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण. आता आपल्या देहाला 9 द्वारे आहेत. ही 9 द्वारे कोणती, असं म्हणतात की जो जीवात्मा आहे तो हे जे शरीर आहे याला राज्य म्हटलंय आणि जीवात्मा आहे तो राजा आहे. तर हा जो राजा आहे त्याच्या राज्याला 9 द्वारे आहेत, 9 गेट्स. तर ती 9 द्वारे कोणकोणती आहेत? 2 डोळे, 2 कान, 2 नाकपुड्या, 1 माउथ, 1 जनेंद्रिय आणि 1 गुदद्वार. तर अशा प्रमाणे ही 9 द्वारे आहेत आणि या 9 द्वारातून जो जीवात्मा आहे किंवा राजा आहे, जेव्हा त्याला आनंद घ्यायचा आहे त्या इंद्रियाचा, तेव्हा या 9 द्वारातून तो आत बाहेर करत असतो. आता हे जे ही जी 9 द्वारं आहेत, जो सत्वगुणी असतो त्याला ज्ञान असल्यामुळे 9च्या 9 द्वारे ही प्रकाशमान होतात ज्ञानाने. प्रकाशमान झाल्यामुळे तो कुठलीही गोष्ट जी शास्त्राने निषिद्ध सांगितलेली आहे ती तो करत नाही आणि ज्ञानामुळे ही 9 द्वारे जी आहेत ती प्रकाशमान झाल्यामुळे तो ज्या काही गोष्टी बघतो, ज्या काही गोष्टी ऐकतो, या सर्व तो योग्य दृष्टिकोनाने किंवा ज्ञान चक्षुने तो पाहतो. आता समजा जर एक मोठी फिल्मची ऍड लावलेली आहे आणि हा जो सत्वगुणी माणूस आहे तो आपल्या मित्राबरोबर चाललेला आहे आणि ती ऍड बघून हा मित्र त्याला म्हणतो चल आता आपण सिनेमा बघायला जाऊया. पण सिनेमाच्या पोस्टरकडे बघून त्याच्या लक्षात येतं की माझे 3 तास पूर्ण तऱ्हेने फुकट जातील. आता मात्र मी काही सिनेमा बघायला याच्याबरोबर जाणार नाही. माझं वाचन राहील, माझा जप करायचा आहे आणि या सिनेमातून सुद्धा मला काही ज्ञान तर मिळणारच नाही, पण अशी काही माझी एंटरटेनमेंट सुद्धा होणार नाही. तर तो काय करतो, तो पिक्चरला बिलकुल जात नाही, सिनेमा बघायला जात नाही. तर अशा तऱ्हेने त्याचे जे डोळे असतात, कान असतात, त्याचे प्रत्येक द्वार शरीराचं ज्ञानाने प्रकाशित झाल्यामुळे तो त्याचा वेळेचा सदुपयोग करतो. हरे कृष्ण. स्वाती माताजी. हरे कृष्ण.
14.12 हे भरतर्षभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत्प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण माताजी. आता जो रजोगुणी असतो, हे जे काय ना, हे तुम्हाला सांगायला नको. हे नेहमी आपण आपल्या आजूबाजूला पाहतो किंवा बॉलिवूड पिक्चर मध्ये ज्या काही थीम्स असतात ना, ते सगळं हे असंच असतं. तर आपल्याला इकडे काय समजतं, कुठल्याही गोष्टीसाठी, भौतिक गोष्टीसाठी प्रयास आपण करावा, पण तो महत् प्रयास नसावा. आपल्याला कुठेतरी एक लाईन ड्रॉ केली पाहिजे की नाही, आता मी प्रयत्न केले, मला कदाचित ही कृष्णाची इच्छा आहे, मला हे फळ नाही मिळालं, पण हे समजण्यासाठी तुम्हाला शास्त्र वाचली पाहिजे, साधू संग ठेवला पाहिजे, तुम्ही मंदिरात गेला पाहिजे, मग कृष्ण तुम्हाला हे ज्ञान देतो. आणि जी फळाची आसक्ती आहे ना, त्या फळाशी आपण आसक्त होत नाही, आपण प्रयत्न करतो पण आपण आसक्त होत नाही. तर अशा तऱ्हेने अनियंत्रित इच्छा, असंख्य इच्छा संपतच नाही, या रजोगुणी माणसामध्ये आपल्याला दिसतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 14.13 हे कुरुनंदन, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रकट होतात. हरे कृष्ण माताजी. आता तमोगुणामध्ये तुम्हाला बघा, इकडे ड्रग ऍडिक्ट दाखवलाय. तो कसा आहे, अज्ञानी आहे आणि त्याला काय आहे, मोह आहे, ऍडिक्शन आहे, कुठलं सिगरेट किंवा दारू याचं ऍडिक्शन आहे. आणि कसा आहे तो, आता ड्रग ऍडिक्ट वगैरे तुम्ही बघा, हे खूप झोपलेले असतात, सकाळी सुद्धा वेळेत उठत नाही. तर अशा तऱ्हेने हे जे तमोगुणी असतात, त्यांच्यामध्ये आपल्याला हे परिणाम दिसून येतात. तर आतापर्यंत आपण काय केलं की बघितलं की हे जे ज्ञान कृष्णाने सांगितलेलं आहे, हे सर्व ज्ञानांपेक्षा श्रेष्ठ आहे. कारण जेव्हा तुम्हाला समजतं की तुम्ही या गुणांनी बांधले गेले आहात, तेव्हाच तुम्ही ऍक्शन घेऊ शकता. जर तुम्हाला समजलंच नाही की मी या गुणांनी बद्धच नाहीये, तर मग तुम्ही काय ऍक्शन घेणार? आणि जेव्हा आपण बद्ध होतो या 3 गुणांनी, तेव्हा आहाराचं सुद्धा खूप महत्व असतं. म्हणून इकडे श्रील प्रभुपाद सांगतात की तुम्ही कांदा लसूण खाऊ नका किंवा तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका. हे जे आहे हे का सांगतात? कारण तो आहार घेतल्यावर आपल्यामध्ये तमोगुणाची वृद्धी होते. आणि जेव्हा तमोगुणाची वृद्धी होते तेव्हा आळस आणि निद्रा, आपण जप जास्त वेळ करू शकत नाही, मंदिरामध्ये सेवेसाठी जाऊ शकत नाही, आजची गोष्ट आपण उद्यावर ढकलतो. तर अशी आपण 3 गुणांची वैशिष्ट्ये पाहिली. त्यात माणूस कोणकोणती कृती करतो हे बघितलं, त्याचे परिणाम बघितले. आता आपण बघूया की जेव्हा माणूस त्या गुणामध्ये रजो, सत्व किंवा तम या गुणात असताना जेव्हा देह त्याग करतो तेव्हा काय होतं? हरे कृष्ण. 14.14 जेव्हा मनुष्याचा सत्व गुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो महर्षीच्या उच्चतर पवित्र ग्रहलोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. सत्व गुणामध्ये मृत्यू झाल्यावर तो जो जीवात्मा आहे तो स्वर्गावर किंवा उच्च ग्रहांवर तो जातो. आता इकडे त्यांनी एक स्लाइड दाखवली, खूप छान आहे गोष्ट. तर ही नारद मुनींची गोष्ट आहे की जेव्हा ब्रह्मानी हे पूर्ण ब्रह्मांड तयार केलं होतं, तेव्हा ब्रह्मदेवाला 2 मुलं होती. एक म्हणजे शंकर आणि दुसरे म्हणजे दक्ष प्रजापती. तर शंकर हे नेहमी समाधिस्थच होते, संन्यासी होते. म्हणून ब्रह्मदेवानी दक्ष प्रजापतीला सांगितलं की तू लग्न कर,
गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश कर आणि मी एवढी सुंदर सृष्टी निर्माण केली आहे, त्या सृष्टीमध्ये सर्वत्र तुझी मुलं राहू दे आणि तुझं जे गृहस्थ जीवन आहे ते संपन्न होऊ दे, तुला भरपूर मुलं होऊ दे. मग दक्ष प्रजापतीनी आशीर्वाद घेतला ब्रह्मदेवांचा आणि गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश केला. आता त्यांना 10,000 मुलं झाली बरं का. त्यांनी या 10,000 मुलांना खूप चांगलं शिक्षण दिलं, संस्कार दिले आणि मग वेळ आली त्यांचं लग्न करून द्यायची. लग्न करून द्यायच्या अगोदर दक्ष प्रजापतींनी सांगितलं या सर्व मुलांना की तुम्ही नारद मुनींकडे जा, त्यांचे आशीर्वाद घ्या आणि मग गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश करा. मग ही सर्व जी 10,000 मुलं होती ती नारद मुनींकडे गेली आणि फक्त एक अर्धा दिवस नारद मुनींबरोबर होती. आणि नारद मुनींनी काय सांगितलं त्या 10,000 मुलांना की हा जो मनुष्य जन्म मिळालेला आहे ना, हा अतिशय दुर्लभ आहे. तुम्ही वाया घालवू नका. तुम्ही संन्यास घ्या आणि दिवस रात्र तुम्ही कृष्णाचा विचार करा. आणि त्यांनी कृष्णाची भक्ती का करायची आणि या मानव जीवनाचं ध्येय काय आहे हे त्यांना खूप छान तऱ्हेने समजून सांगितलं. नारद मुनी हे तर कृष्णाचे शुद्ध भक्त होते. त्यांचं ऐकून हे जे 10,000 मुलं होती त्यांना सर्वांना व्यवस्थित सगळं पटलं आणि ते आपल्या वडिलांकडे म्हणजे दक्ष प्रजापतींकडे गेले आणि सांगितलं आम्हाला काही लग्न करायचं नाही, आम्ही संन्यास घेणार आहे, संन्यास आश्रमात आम्ही जाणार आहोत. मग असं म्हणजे आता बघा हे नारद मुनी शुद्ध भक्त होते. लव मात्र साधू संग सर्व सिद्धी होय. म्हणजे थोडा काळ जरी आपण एका शुद्ध भक्ताबरोबर घालवला, थोडासा वेळ, तरी आपण सुद्धा शुद्ध होतो, शुद्ध भक्त होतो. तर असं झाल्याने दक्ष प्रजापतीला खूप वाईट वाटलं. मग ही 10,000 मुलं संन्यासी झाले आणि मग नंतर त्यांना 5,000 मुलं झाली. या मुलांना सुद्धा त्यांनी उत्तम शिक्षण दिलं, संस्कार दिले आणि लग्न करायची वेळ आली तेव्हा त्यांनी नारद मुनींकडे परत पाठवलं. मग आता नारद मुनींनी काय सांगितलं बघा, तुमचे मोठे भाऊ आहे, लहान भावानी मोठ्या भावाचं उदाहरण समोर ठेवलं पाहिजे, त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चाललं पाहिजे. आणि या 5,000 मुलांना सुद्धा जीवनाचं ध्येय काय आहे आणि कृष्ण प्राप्ती कशी करता येईल हे सांगितलं. त्यांना सुद्धा पटलं आणि त्यांनी सुद्धा संन्यास घेतला. आता मात्र दक्ष प्रजापती खूप चिडले. 15,000 मुलं त्यांची संन्यासी झाले होते. म्हणून त्यांना नारद मुनींवर खूप राग आला आणि त्यांनी नारद मुनींना शाप दिला की माझं गृहस्थ जीवन जे आहे ते जीवन त्या जीवनावर तू वार केलेला आहेस आणि ते जे जीवन आहे तू ते फुलायला देत नाहीयेस, माझं गृहस्थ जीवन. मग आता मी तुला शाप देतो की तू दर खेपेला ब्रह्मांडात भ्रमण करत राहशील. तुझा कुठलाही फिक्स्ड प्लेस ऑफ रेसिडेन्स म्हणजे तुझा कुठलाही निवास नसेल, तुझं कोणतंही एक स्थिर घर नसेल, तू नेहमी फिरत राहशील. आणि नारद मुनी हे खूप खूप पॉवरफुल होते, खूप मोठे भक्त होते. त्यांनी सहज हा जो शाप आहे ना, या शापाचे परिणाम ते थांबवू शकले असते, पण त्यांनी असं केलं नाही. त्यांनी शाप दिलेला स्वीकारला आणि त्यांनी काय केलं, ते आज सुद्धा भ्रमण करत आहे. प्रत्येकांकडे जाऊन जिकडे जिकडे कृष्ण कथा चालते, जिकडे जिकडे गीता वाचली जाते, तिकडे तिकडे नारद मुनी असतात. तर ते जाऊन लोकांना मदत करतात.
तर अशा तऱ्हेने कृष्ण कथा सांगतात. तर श्रील प्रभुपाद म्हणतात की नारद मुनी हे आपल्या परंपरेत आहेत. गौड वैष्णव संप्रदाय या संप्रदायामध्ये असल्यामुळे हा जो शाप आहे हा आपल्या सगळ्यांना लागलेला आहे. म्हणजे जणू काही श्रील प्रभुपादांना आपल्या शिष्यांना सांगायचं होतं की बघा, तुम्हाला सुद्धा आता मी प्रचार केला, मी कृष्णाचं ज्ञान पाश्चात्य देशात जाऊन सर्वांना दिलं, आता तुम्हाला सुद्धा तसंच करायचंय. ज्याप्रमाणे एखाद्या फॅमिलीमध्ये जे सोनं चांदी इस्टेट असते ती पणजोबा कडून आजोबांना, मग वडिलांना आणि मग मुलांना येते, जशी आहे तशी इस्टेट प्रॉपर्टी सोनं चांदी हे येतं. त्याचप्रमाणे पाप पण असतं, ते सुद्धा जनरेशन टू जनरेशन चालू राहतं. आणि श्रील प्रभुपाद म्हणतात की ते त्यांच्या शिष्यांना म्हणत होते की बघा, आता मी खूप थकलोय, मला वृंदावनात जाऊन राहायचंय, पण हे जे पाप आहे किंवा हा जो शाप दिलेला आहे तो सुद्धा जनरेशन टू जनरेशन भोगावा लागतो. तर हा जो शाप दिलेला आहे आता तुम्ही तो उचला. मी वृंदावनामध्ये बसतो, माझं पुस्तक लिहिण्याचं काम आहे ते मला करायचंय. आता मात्र हा शाप तुम्ही घ्या आणि तुम्ही प्रसार करण्यासाठी विविध देशांमध्ये जा आणि कृष्ण ज्ञानाचा प्रसार करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 14.15 जेव्हा मनुष्याचा रजोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्यात जन्म घेतो आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो पशु योनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण माताजी. म्हणजे बघा, रजोगुणामध्ये मृत्यू घेतल्यावर परत आपला जन्म पृथ्वीवर होतो आणि तमोगुणामध्ये मृत्यू झाल्यावर काय होतं, पशु योनीमध्ये आपण जन्म घेतो. या काही स्लाइड मी तुम्हाला सांगितल्या होत्या की आठवत नाही मला, की एखाद्याला आता हा तमोगुण दाखवलेला आहे, खूप झोपायची आवड आहे. कृष्ण काय विचार करतो की मी त्याला यासाठी हे मानव शरीर दिलेलंच नाहीये, मग खूप झोपायची आवड आहे ना, मग त्याला एका अस्वलाचं जीवन मी देईन, जिकडे तो 6 महिने झोपू शकेल. तुम्ही बघितलंय का, जे पशु असतात, जितकी माणसं झोप एन्जॉय करतात, त्यांना रिलॅक्स वाटतं उठल्यावर, तसंच पशुना सुद्धा छान ते झोपलेले असतात गवतावर, जमिनीवर, आणि आपल्याला आपण जशी झोप एन्जॉय करतो तशी ते एन्जॉय करतात. मग 6 महिने झोप, 6 महिन्यातलं कोणीही उठवणार नाहीये. तर अशा तऱ्हेने तमोगुणातले जे आहेत ते पशु योनीमध्ये जन्म घेतात. कोणी खूप खादाड आहे, त्याला पुढे डुकराच्या योनीमध्ये जन्म मिळतं. पण एकसारखं नॉनव्हेज खाते, मग कृष्ण म्हणे की ठीक आहे, तू पुढच्या जन्मात वाघ हो, आता तू मनुष्य आहेस, मी तुला चिकन मटण खाण्यासाठी अस्त्र-शस्त्र दिलेली नाहीये. तुला जावं लागतं मार्केटमध्ये, ते आणावं लागतं, 2-3 तास शिजायला वेळ लागतो आणि मग तू खाऊ शकतो. पण तुला इतकी आवड आहे ना चिकन मटण खायची, तर पुढच्या जन्मी मी तुला वाघाचं नाही तर सिंहाचं शरीर देईन, ज्याला इनबिल्ट अस्त्र-शस्त्र असतात, अणकुचीदार दात, तीक्ष्ण नख असतात, ज्यांनी तू तिथल्या तिथे प्राण्याला मारू शकशील आणि ते जे मीठ आहे ते एन्जॉय करू शकशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्मणः सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलं रजसस्तु फलं दुःखं ज्ञानं तमसः फलम्. पुण्यकर्माचे फळ शुद्ध असते आणि ते सत्वगुणामध्ये असल्याचे म्हटले जाते, परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे मूर्खपणा आहे. हरे कृष्ण माताजी.
म्हणजे बघा इकडे त्यांनी काय सांगितलंय, जो सत्वगुणामध्ये असतो तो पुण्यकर्म करतो, तो दान धर्म करतो. त्याच्यामुळे ते जे त्याला फळ मिळतं त्याच्यापासून त्याला आनंद मिळतो. परंतु जो रजोगुणात असतो तो फळाशी आसक्त होतो. त्याला हवं ते फळ मिळालं नाही तर तो अत्यंत दुःखी होतो. आणि हवं ते फळ जरी मिळालं तर सुख जे सुख आनंद त्याला मिळतो तो क्षणभंगूर असतो. त्या सुखामध्ये सुद्धा तो समाधानी राहू शकत नाही. म्हणून अंततः तो दुःखीच होतो. आणि तमोगुण म्हणजे मूर्खपणा किंवा अज्ञान. तमोगुणाचे फळ जे असतं ते तुम्हाला या जीवनासाठी सुद्धा आणि कुठेही त्याचा उपयोग होत नाही. उलटा त्रास खूप होतो. हरे हरे कृष्ण. कृष्ण. 14.17 सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद, मोह आणि अज्ञान उत्पन्न होते. हरे कृष्ण माताजी. हा, आता हा वाचता श्लोक. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसा जगन्यगुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्व गतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात आणि जे निंद्य तमोगुणात स्थित आहेत त्यांचे नरक लोकात अधःपतन होते. हरे कृष्ण माताजी. म्हणजे इकडे बघा त्यांनी दाखवलेलं आहे की जो सत्वगुणी असतो तो जणू काय आता प्लेन मध्ये बसलेला आहे, उच्च ग्रहांवर चाललेला आहे. जो तमोगुणी आहे तो अंधकार अधपतन होतं. म्हणजे प्लेनचा जेव्हा क्रॅश होतो तेव्हा आपण असं म्हणू शकतो की म्हणजे ही लोक नरकामध्ये जातात. आता बघा हे गुण कसे असतात. कृष्णाने या गुणांची निर्मिती केलेली आहे. आणि कसं असतं की आता जेव्हा आपण दुकानामध्ये जातो, कुठल्याही जनरल स्टोअर मध्ये जातो आणि आपली आपण ऑर्डर सांगतो, मला हे पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. मग जो मालक बसलेला असतो तो त्याच्या नोकराला सांगतो की हे सगळे आयटम्स पॅक कर आणि पार्सल तयार ठेव. आणि मग आपण पैसे भरतो आणि तो मालक आपल्याला, दुकानदार आहे तो देतो ते पार्सल. त्याचप्रमाणे जीवात्मा जो आहे तो सुद्धा ऑर्डर प्लेस करतो. माझी ही इच्छा आहे, मला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. मग कृष्ण जो मालक आहे तो काय करतो, तो सँक्शन करतो. तो प्रकृतीला सांगतो की अमक्या अमक्या गोष्टी या जीवात्म्याला दे. मग ती तो गुण देते. आता समजा जर एखाद्या माणसाला दारू प्यायची खूप इच्छा असेल तर प्रकृती त्याला तमोगुणात ठेवते. मग तमोगुणामध्ये तो दारूची बाटली उचलू शकतो. पण जर प्रकृतीने या माणसाला सत्वगुणात ठेवलं तर तो बाटलीला शिवणार सुद्धा नाही. तर अशा तऱ्हेने हे जे गुण आहेत हे आपल्याला बद्ध करतात. आपण प्रकृतीला दोष देऊ शकत नाही की प्रकृतीने आपल्याला बद्ध केलेला आहे. ही आपली इच्छा आहे, आपली इच्छा आहे म्हणून आपल्याला ते गुण दिले जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 14.19 जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्माचा प्राकृतिक गुणांखेरीज इतर कोणीही करता नाही आणि जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परम पुरुषाला जाणतो तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. तर आता जेव्हा एखादा माणूस जाणतो की हे जे गुण आहेत या गुणांचा परिणाम असा होत आहे की मी असा वागतोय. तर जेव्हा त्याला समजतं की खरा करता मी नाहीये, या गुणांमुळे मी असा वागतोय, तेव्हाच तो स्वतःला सुधारू शकतो. आणि जेव्हा तो स्वतःला सुधारू शकतो तेव्हाच
त्याला कृष्णाचा दिव्य स्वभाव किंवा आध्यात्मिक स्वभाव म्हणजे सत, चित आणि आनंद हे रूप त्याला प्राप्त होऊ शकतं. हरे कृष्ण. स्वाती माताजी. हरे कृष्ण माताजी, ऐकायला येते? हो हो. जेव्हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन याच जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. आता अर्जुनाचा प्रश्न आहे, आता 3 गुणांनी मला इतकं घट्ट बांधलेलं आहे, मग आता ही दोरी कापायची कशी मी? मग कृष्ण आपल्याला सांगणार आहे, या 3 गुणांच्या पलीकडे जाता येत. या 3 गुणांच्या पलीकडचा जो गुण आहे त्याला शुद्ध सत्व म्हणतात. शुद्ध सत्व गुणामध्ये जेव्हा आपण स्थित होतो, तेव्हाच आपण कृष्णाची, नारायणाची, विष्णूची भक्ती करू शकतो. जोपर्यंत या 3 गुणामध्ये स्थित आहे तोपर्यंत आपलं भक्ती आपण करू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. 14.21 अर्जुनाने विचारले, हे प्रभो, त्रिगुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणाने ओळखला जातो? त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण माताजी. आता अर्जुनाचा प्रश्न आहे, एवढ्या 3 गुणांबद्दल किती वेळ कृष्णाने सांगितलंय. मग जो या गुणांच्या अतीत आहे म्हणजे जो शुद्ध सत्व गुणात आहे, की मी त्याला कसं ओळखू आणि त्याचे आचरण कसे असते आणि तो शुद्ध सत्व गुणामध्ये स्थिर कसा राहू शकतो. आता बघूया काय कृष्णाने सांगितलंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 14.22 ते 25 श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्रा, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करीत नाही, या त्रिगुणांच्या प्रभावामध्येही अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन आणि दिव्य राहतो. जो आत्मस्थित आहे आणि सुखदुःखाला सारखेच मानतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीनं पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याबद्दल समभाव राखतो, जो धीर आहे
आणि स्तुती व निंदा, मान व अपमान याकडे समभावाने पाहतो. जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वर्तणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्माचा परित्याग केला आहे त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. तर इकडे गुणातीत त्यांनी उदाहरण दिलंय नारद मुनी. म्हणजे थोडक्यात जो अकर्मी असतो, तो जो काय कर्म करतोय तो कृष्णाच्या आनंदासाठी करतो. असा जो माणूस आहे जो कृष्णाच्या भक्तीमध्ये व्यस्त असतो, त्याचं मन त्यांनी कोणाला दिलं असतं? कृष्णाला दिलं असतं. म्हणून कोणी स्तुती, निंदा, मान, अपमान याच्याकडे तो समभाव राखतो. त्याला ज्ञानचक्षु असतात आणि त्याला कधीही हे प्रिय आहे, हे प्रिय नाहीये असं तो बघत नाही. तर अशा तऱ्हेने जो गुणातीत असतो त्याच्यामध्ये आपल्याला हे गुण दिसतात. हरे कृष्ण. कृष्ण. मांचेयो व्यभिचारेण भक्ती योगेन सेवते सगुणान समतीत्यैतान ब्रह्मभूयाय कल्पते. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्ममस्तराप्रत उन्नत होतो. हरे कृष्ण माताजी. म्हणजे जो कृष्ण भक्तीमध्ये सदैव व्यस्त राहतो तो या 3 गुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तरापर्यंत पोचतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम मृत्युस्याव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य एकांतिकस्य च. आणि परम सुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. हरे कृष्ण माताजी. आता इकडे आपल्याला काय सांगितलंय, काही लोक बघा म्हणतात की कृष्ण वगैरे असं कोणी नाहीये. कृष्ण म्हणजे काय? एक शक्ती आहे, एनर्जी आहे. गॉड म्हणजे लॉर्ड, गॉड म्हणजे इज एनर्जी किंवा व्हायब्रेशन किंवा नाद. कृष्ण नाहीये असं कोणी. मग कृष्ण आपल्याला काय सांगतो की जे कोणी असं तुम्हाला म्हणतील त्यांना हा जो श्लोक आहे हा श्लोक तुम्ही वाचून दाखवा, त्याचा अर्थ दाखवा की निर्विशेष ब्रह्मज्योती जी आहे, जी प्रकाश आहे, जे म्हणतात गॉड इज लाईट, त्यांचा आधार मीच आहे. म्हणजे आपल्याला समजतं की जे निर्विशेष ब्रह्म आहे त्याचा आधार कोण आहे? कृष्ण आहे. कृष्णापासूनच ही जी ब्रह्मज्योती आहे ही निर्माण होते. तर कृष्ण निराकार नाही आहे, तो सगुण आहे, हे परत आपल्याला या श्लोकावरून लक्षात येतं. आता हा झाला आपला अध्याय. आपण काय शिकलो? 3 गुण कोणकोणते आहेत? त्या 3 गुणांनी आत्मा कसा बद्ध होतो. सत्वगुण, रजोगुण, तमोगुण या गुणांची वैशिष्ट्ये, कृती आणि या गुणांमध्ये मृत्यू आल्यावर आपण कुठे जातो आणि गुणातीत कसं व्हायचं हे पण आपण शिकलो. तर आता हा अध्याय झालेला आहे. जिग्ना माताजी आलेले आहेत का? बरं, तुमचे काही प्रश्न आहेत का? तर मी घेते पहिल्यांदा. आहेत प्रश्न काही? रेकॉर्डिंग बंद करते.